आता तुमका दाखव कसं मोडायचो असं घ्या पूर्ण बघा एक बंडल पूर्ण झाला तारबशीभर झालो की नाही आणि क्रिस्पी झालेलं आहे बघा एवढा कुरकुरीत. एकच सिक्रेट गोष्ट घाला आणि ह्यो शेव महिनाभर ठेवा कुरकुरीत आणि रवतलो मस्त ताज होईल बघा. तेलकट अजिबात तेल नाही पियत. हा आमची गॅरंटी. पण आमचे टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करा. दिवाळीचं फराळ म्हटलं की तो फसताच फसता. त्याच्यासाठी वाईट टिप्स भरपूर सारे. आता देऊया हे कुरकुरीत असं शेव बनवचे टिप्स तुमका आता आम्ही फटाफट झटपट देतो. पहिली टिप्स म्हणजे काय? पीठ एकदम ताजा घ्यायचा म्हणजे तळून आणा. 4-5 दिवस आधीच तुम्ही तळलेला असाल तर ह्यो शेव कुरकुरीत होतो नाहीतर नरम पडतो. दुसरी टीप हा तुम्ही साबुदाण्याचं पीठ घाला. ही सगळ्यात महत्वाची. जसं प्रमाण असत तसं. आता आम्ही अर्धा किलो केलं तर मी 3 चमचे घातले. 3 आता तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. ही तिसरी टीप. तांदळाचं पीठ तिसरी टीप. ताण असतात तर तेलाचा मोहन आणि त्या पिठाचं प्रमाण व्यवस्थित घ्यावा. त्याच्यामुळे सुद्धा शेव कुरकुरीत होतात. जर तेल थंड घातलास तर शेव कुरकुरीत होतो नाही. आणि लसूण आणि त्याचा फ्लेवर पण छान लागतं म्हणून तो आवर्जून घाला. ती पण एक टीप आहे. नाही घातलास तरी तुमचं शेव होतं. आणि शेव डायरेक्ट कढईत तळा. जसं तुम्ही तेल एकदम कडकडीत व्हाया. ती एक टीप आहे. गोळ टाकून बघा लगेच वर येतो की तेल बरोबर परफेक्ट शेव साठी तापलेला असा. आणि बुडबुडे कमी झाले शेव वर येता. खाली नाही बसणार. कसे खाली बसतो तसं शेव वर येतात म्हणजे हलको होता. मग तुम्ही समजून जातो शेव तळून झालं. शेकलो. 4थी-5वी टीप. आणि ह्या दिवाळीत ह्यो शेव नक्की करा. आणि ह्यो शेव हवा बंद डब्यात भरून ठेवा. महिनोभर काही होत नाही. आजच्या रेसिपी आहे ना तिखट शेव पण ती एवढी कुरकुरीत होतली ना की महिनाभर जरी तुम्ही ठेवलात ना तरी तिचा कुरकुरीतपणा जाऊचो नाही गॅरंटी. आणि त्याच्यासाठी एक गोष्ट वापरली आहे. एकच गोष्ट तुम्ही सुद्धा वापरा. ती कोणती गोष्ट बघूची? चला लवकर चला परत किचन मध्ये येवा आणि व्हिडिओ असं स्किप मारू नका. पूर्ण बघा. कळतली ती गोष्ट कोणत्या. काय काय जणांना ती गोष्ट माहित सुद्धा असतली. ते म्हणतात अरे आमका माहिती. आणि किती जणांना माहित आहे त्यांनी खाली कमेंट मध्ये सांगा. 7-8 लसणीचे पाकळे साला काढून घेतलेले. ह्याच वाटीने मी 3 वाटी पीठ घेतलंय. त्याच्यानंतर 1 चमचो ओवा घेतलंय आणि 1 चमचो तीळ आणि मीठ चवीपुरता. आणि ह्या पाणी आता नंतर सांगतलंय सिक्रेट आता रेसिपीमध्ये. आणि ह्या पाणी आता काय आता मी नंतर सांगतलंय काय करून घेतलंय. आपण जेव्हा त्यासाठी तुमका रेसिपी पूर्ण बघूची लागतली. आता हे लसणीचे पाकळे टाकलंय, जिरा घातलंय, त्याच्यानंतर आपलं ओवा घातलंय. आता ह्याच्यात घालूया आपण पाणी आणि ह्या घेऊया वाटून. आता हे बघा या डाऊल सारख्या सांगत असते ना. हे पोह्याचे 2 चमचे. या डाऊल भर आता मी तेल घेतलंय. त्या पिठात तेवढा मोहन बस. अजून गॅस पेटवतो. हो पेटवतो. आपण तेल आधी टाकतोय नाहीतर नंतर मग बडको नको. आता जागी गेलेला बरा. आता पीठ चाळलेला पण आधी आपल्या ह्या गाळून घ्यायचा. ह्याच्यात टाकूया आपलं मालवणी मसालो. त्याच्यानंतर ह्यो आपलं अर्धा चमचा गरम मसाला. मालवणी मसाला 1 चमचा टाकला. आता ह्याच्यावर घेऊया आपण बेसन घालून. चवीपुरता मीठ, तीळ आणि ह्याचा सिक्रेट आता ह्या काय सांगा आता. हा साबुदाण्याचा पीठ. साबुदाणे वाटून घेतले, चाळून घेतलंय आणि त्याचा पीठ टाकले. बरोबर 2-3 चमचे घेतलंय मी. ह्या असा थोडा मिक्स करूया की ते आपल्या त्याच्यात मोहन वतूचा. सर आवाज येऊ गयो. आमचं भार्गव म्हणता म. बघा आपण ता पीठ घातला ना तर मोहन आपल्या काय जास्त पिठात चोळूची गरज नाही. कुरकुरीत होता. वायच हातीवर पाणी घ्यायचा आणि पीठ मळायचा. एकदम ओतायचा नाही.
पाण्याचो अंदाज सरोजच्या भाषेत आपलो आपलो. तेल ह्या केलं, पीठ आपला मस्त मळून झाला. चिकट असता पीठ म्हणून ह्या पीठ जास्त दगडासारखा मळायचा नाही. आणि हा आपला जरासा तेल लावतो पिठात, कारण हातीचा ह्या चिकटलेला ना तर सगळं आपल्या पिठात जाऊ. मग चांगली एक तुकतुकी येतात बघा पिठात. झाला आता पीठ आपला मळून. आता ह्या मी तेल तापा सरस झाकून ठेवतो. आता आपण ठेवली काईल, उसमें जाएगा भार्गव ऑइल. आता आपण टाकूया ऑइल. ही काय एक एकच काढूची आहे, त्यामुळे प्रमाणातच मी ऑइल टाकतोय. आता त्या पिठाचे मी 2 गोळे केलंय. आणि ह्या भांड्यात आपण काय सोऱ्यात तेल लावून घेतलेला. बुतूर मी कसला साचा हे घातलंय, पाता शेवचा गमता तेल लावून घेतलंय. हाती तेल लागलेला ना, तर म्हटलं हाती बरोबर चोळूनच घेऊया भांड्यात. थोडासा बरोबर 2 गोळे झाले. कारण ह्यो साचो आधी हातीक तेल लावून धुवूनच घ्यावा. जर तेल लावलास की ते आपल्या डायरेक्ट तेलातच गाळूचं असतं. शेव खाली ठेवून गाळत नाही, खाली गाळून तेलात सोडत नाही. तेल कितपत तापला ता बघूया. हातीच पडलो बघा, तो वर आला पाहिजे. हा तो बघा इलो वर. एवढा तेल तापाक वया. आता तुमका लयच धग लागत असाल तर घालते वेळी थोडासा तेल तापून घेतला ना तर आपण आज मंद करूया की त्या शेवचा बुतूर गेलो तर तवर येताना तेल हातीवर धग लागत. अगदीच पसरट कढई असतात ना, आता आमका ह्या काळीची सवय झालेली आहे. तुमच्याकडे पसरट कढई असतात ना तर मस्त गोल गोल येतो. कर्गाक लागलो तेवढा तेल तापला. आता मी गॅस बरोबर मोठी करते. बुडबुडे कमी हो. आता बुडबुडे आपले कमी झाले. आता ह्याच्यात घेऊया चिमट्यान परत धारण परत ते वेळी ती आपलं पूर्ण जो बनलेलो राऊंड आहे ना तो हे होता तुटता. त्या बाजू पण 2 सेकंड शेकून घेतोय. तसं शेकलो असे शेकलेल्याचं प्रमाण बुडबुडे कमी आणि वरती तरंगाक लागलो. आता ह्या काय नितळाक नको हो बघा, ह्यो आपोआप नितळलो, घालायची गरज नाही. आवाज इलो खुसखुशीत असा आवाज येतो बघा. कुरकुरीत एकच सिक्रेट गोष्ट घाला आणि ह्यो शेव महिनाभर ठेवा कुरकुरीत आणि रवतलो मस्त ताज. बघा तेलकट अजिबात नाही, अजिबात तेल नाही पियत. हा आमची गॅरंटी. पण आमचे टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करा. तो किती किलोचं शेव झालं असा तुम्ही अंदाज सांगा. मी सांगू अर्धा किलोचा. हा अर्धा किलोचा असं कुरकुरीत तिखट शेव आणि गमतात बघा तिळ बारीक. हा जवळ कॅमेरा घेतला तर अजून दिसतो, लांबून पण दिसतो. हे बघा आता खाऊन दाखव. भार्गव तू खाणार. अरे गरम लागला गरम लागला. पण हा बघा का भार्गव आवाज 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 येऊ दे. हा कुरकुर कुरकुर कुरकुर. भार्गव लागतात. भार्गवचे पाहुणे नाहीत ना, तो कसं कुरकुर आवाज आहे. तो चुकवतलो करता. त्या आवडतात तिखट आवडतं, गोड नाही. तर असं आमचं कुरकुरीत शेव महिनो झालं तरी गॅरंटी आहे. काय नरम पडायचं नाही आणि तेलसानीचा वास पण यायचा नाही. हा मग त्याच्यासाठी तुम्ही आमचे सगळे टिप्स फॉलो करा. जास्त टिप्स नाही, 2-3च आहात. आणि होता पण पटकन, कमी साहित्यात पटकन होता. आणि कसं झालं हे तुम्ही पण सांगा. आणि काय करा, आवडलो होय बघा परत बोलून घेता. आणि परत किचन लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. खायना खायना बघता तावो सांगा. आणि परत परत दिवाळीची शुभेच्छा देतो. तयारीक लागा पटापट.